या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्णा मिल्क। आपल्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी निवड करा फक्त पूर्णा मिल्कची। स्वाद ताजेपणाचा, विश्वास गुणवत्तेचा, पूर्णा मिल्क अँड ऍग्रो प्रोडक्ट। माहूर नगर पंचायत निवडणुकीत नागरिकांच्या मागास वर्ग प्रवर्गासाठीच्या 4 वॉर्डांची निवडणूक स्थगित करण्यात आली आहे। माहूर नगर पंचायतीच्या निवडणुकीत 17 पैकी 13 वॉर्डातच निवडणूक होण्यावर शिक्कामोर्तब झाले आहे। सर्वोच्च न्यायालयाने 6 डिसेंबर रोजी दिलेल्या निर्णयाला अनुसरून निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार नागरिकांच्या मागास वर्ग प्रवर्गाच्या सर्व जागांची निवडणूक आहे, त्याच टप्प्यावर तात्काळ स्थगित करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयुक्तांनी 7 डिसेंबरला दिले। त्यामुळे 21 डिसेंबर रोजी संपन्न होणाऱ्या माहूर नगर पंचायतीच्या निवडणुकीत 17 पैकी 13 वॉर्डातच निवडणूक होण्यावर शिक्कामोर्तब झाला आहे। माहूर नगर पंचायत निवडणुकीसाठी क्रमांक 1, 3, 6 आणि 9 हे वार्ड नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आले आहेत। वार्ड 5 अनुसूचित जमाती महिला, वार्ड 16 अनुसूचित जाती खुला, तसेच 17वा वार्ड अनुसूचित जाती महिलासाठी आरक्षित करण्यात आला आहे। त्यासह 2, 4, 7, 8, 10, 11, 12, 13, 14 आणि 15 हे वार्ड सर्वसाधारण पुरुष आणि महिलांसाठी खुला केल्याने या ठिकाणी निवडणूक होणार असल्याची माहिती तहसीलदार तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राकेश गिड्डे यांनी दिली। 17 वॉर्डाकरिता विविध पक्ष आणि अपक्षांच्या वतीने 140 उमेदवारांनी अर्ज सादर केले। सर्व पक्षांच्या प्रभारींनी आपल्या उमेदवारांच्या अर्जासोबत जोडपत्र 1 व 2 जोडले आहेत। कार्तिक बेहेरे, AIN न्यूज, माहूर।